आहात। आज 24 ऑगस्ट। आजचा सुविचार, निघून गेलेला क्षण कधीच परत आणता येत नाही। आजचे दिनविशेष, घटना 1608 ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला प्रतिनिधी सुरतला दाखल। 1690 कोलकाता शहराची स्थापना। 1875 कॅप्टन मॅथ्यू वेव इंग्लिश खाडी पोहणारे पहिला व्यक्ती ठरले। 1891 थॉमस अल्वा एडिसनने चलचित्र कॅमेऱ्याचे पेटंट घेतले। 1950 एडिथ सॅम्सन हा संयुक्त राष्ट्रात जाणारा पहिला कृष्णवर्णीय अमेरिकन प्रतिनिधी ठरला। 1936 ऑस्ट्रेलियन अंटार्क्टिक प्रदेश तयार करण्यात आला। 1966 रशियाचे लुना 11 हे मानवविरहित यान चांद्र मोहिमेवर निघाले। 1991 युक्रेन सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला। 1995 मायक्रोसॉफ्टने विंडोज 95 ही संगणक प्रणाली प्रकाशित केली। जन्मदिन 1833 गुजराती लेखक, समाजसुधारक नर्मदा शंकर दवे उर्फ नर्मद यांचा जन्म। 1880 निरक्षर पण प्रतिभावान कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा जन्म। 1888 स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री बाळ गंगाधर खेर यांचा जन्म। 1888 मार्टिन बेकर एरिक कंपनीचे सहसंस्थापक वेलेंटाईन बेकर यांचा जन्म। 1908 क्रांतिकारक शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म। 1917 किराणा घराण्याचे गायक पंडित बसवराज राजगुरू यांचा जन्म। 1918 केंद्रीय परराष्ट्र मंत्री सिकंदर बक यांचा जन्म। 1927 नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन शास्त्रज्ञ हॅरी मार्कोव्हिस यांचा जन्म। 1932 व्यासंगी साहित्य समीक्षक रावसाहेब जाधव यांचा जन्म। 1947 ब्राझिलियन लेखक पाउलो कोएलो यांचा जन्म। मृत्यूदिन 1967 कैसर शिपयार्ड आणि कैसर ॲल्युमिनियमचे संस्थापक हेनरी जे कैसर यांचे निधन। 1993 क्रिकेट महर्षी प्रथम श्रेणीचे क्रिकेट खेळाडू दी.ब. देवधर यांचे निधन। 2008 चिनी भाषेमधील कवी, लेखक, पत्रकार वई यांचे निधन। 2019 भारताचे केंद्रीय अर्थमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण जेटली यांचे निधन। आज आपण चिंतनामध्ये स्वामी विवेकानंद यांचे विचार ऐकणार आहोत। एक काम करताना एकच काम करा, आपले सर्वस्व त्यात अर्पण करा, इतर सगळं विसरून जा। धन्यवाद।